गाड़िया सगळ्यात घेऊन काय ना येतो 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 माचे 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 घे उचल बरं उचला बरं घे घे ते आत घाल तुला आत घाल राऊंड कर सुरेश वर उचल बरं वर उचलून घाला वर उचलून घाला William आजूबाजूच्या पायाकडे साक्षात त्या जागेवर उभं राहून आज देशाची सगळी इच्छा त्याची पूर्ण करून त्याला पूर्णपणे याच्यात त्याची नाव काही कल्याण मनगावला पूर्ण करा त्यातून आसपास राहणाऱ्या त्याच्या पूर्ण राहिलं अशी परंपरा यापुढे आजोबा सरकारीच्या विवेचनावर होतो या ठिकाणी 8 आजोबा दुकान गेलेल्या आजाराच्या पायाकडे आज सरळ मार्ग उघडं करून आज जी काढवणारा या पद्धतीने आजोबा सगळ्या छापल्याप्रमाणे आज एका आमदार खुर्ची तो प्राप्त करून दिल्या त्याच तऱ्हेने आजोबा आता एका पुढे आज त्याचा आमदारकी मिळवून आज त्याचा त्या विधानसभेच्या खुर्ची आजोबा त्याला मंत्री पद नाही हातच्याकडे आज तुझी त्याची इच्छा परिपूर्ण कर हे आणि आज सगळ्याला त्यामध्ये शिकायची सगळी इच्छा पूर्ण करून त्याचा यशाचं करून त्यामुळे आज त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा कल्याण करून त्यांच्या सहकारी त्या प्रत्येक मतदारसंघात या तऱ्हेने आजोबा प्रत्येकाचा
पदाचा एका मतान एका चिंतान जिताच्या पाठबळ हा त्याचा याच्याजवळ आजोबा तुझे एका पाठबळी त्यामुळे जितांची जी मागणी मागली आहे ती सगळी आजोबा तो परिवाराची मागणी पूर्ण करून देईल आणि अशी त्याच्या तुझ्या चरणावर घट आणि मोठ्यात मोठ्या आजोबा आज तुझ्या चरणाकडे हात दिलो आहे तर पूर्ण राहिलं आणि त्याची इच्छा जशी आज तुझ्या हाराप्रमाणे त्याची सेवा केली आहे त्याच त्याची इच्छा आजोबा पुढे करा हा त्याची इच्छा पूर्ण करून त्याचा हे होती आणि असे त्याच्या स्वाद तसेच आजोबा आज तुझ्याकडे जे त्याच्या बरोबर साथी आहात याबरोबर तुमच्या पडणारा आहात त्यांना सगळ्यात गोष्टी आजसाठी न येतात आज सगळे एका मता एका चिंता राहून त्याच्या पाठवर घेऊन आज त्याचा याच्या त्याची इच्छा पूर्ण करेल आणि अशी त्याच्या स्वाद हे करा Yes. आयज केरी गांवांत आजोबा देवाकडे वार्षिक पद्दतीन त्याच्या जात्रेक आयज आमी हांगासर येयल्यात आमचे पूर्ण सगळे कार्यकर्ते थंय गांवचे सरपंच हांगासर आमच्या वांगडा आसात आनी आयज तेंचे आशिर्वाद घेवपाक तांकां पांयां पडपाक आमी हांगासर केरी गांवांत येयलेले आहात बरें दिसता आजोबाच्या आशिर्वादान आयज सगळे बरे भशेन चलता केरी गांवूच न्हू तर पूर्ण गोंयांत आनी महाराष्ट्रांतले सगळे लोक तेंचे भक्त आहात ते हांगासर ह्या जात्रेक मुद्दामून येतात तेंचो आशिर्वाद तेंच्या पांयां पडपाक कित्याक सगळ्यांक खबर आहा हांगासर तो राखणदार आनी आख्खे फक्त केरी गांवूच न्हू जाल्यार पूर्ण गोंयांत तो राखता आनी तेच्या आशिर्वादान आयज सगळें चल्लां त्याच्या आशिर्वादान आयज आमी आमदार जावंक पावल्यात आनी आमच्या हातींतल्यान बरें कार्य जे मतदारसंघात जे आहा ते आमी करतात आनी त्या प्रमाणे केरी गांवचे जे डेव्हलपमेंट आहा ते तेंच्या आशिर्वादान चलतात अशेंच मागता देव आजोबा की तेंचे आशिर्वाद पूर्ण गोंयच्या जनतेचेर तशेंच आमकां जेन्ना आमी काम कार्य करता आमचो सरकार आनी आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर जे काम करतात अशेंच तेचे आशिर्वाद आमच्या सगळ्यांचेर आसचे आनी अशेंच कार्य बरें कार्य आनी उदरगतीचें पावलां फुडें आणखी वाडत रावची आनी तेचे आशिर्वाद आसचे धन्यवाद.